मम्मी इली मुंबईची येडा. अरे ता मम्मी नसता आये असता. ए आये असा असता. कायला डोंगळा ए डोंगळो मुंबईत असता. हय हुमलो असता. हुमलो हुमलो हुमलो. ए माका मुंबई बद्दल सांग ना. माका विचार ना, माका सगळा माहिता. तू गप्प रे, तो मुंबईतच राहता, त्याका सगळं माहित असा. ये तुला मुंबई बद्दल सांगतो. मुंबईत फेमस काय हा? मीच असं आहे. आईला या गावच्या पोरींका कसला मुंबईचा खूळ. आणि ए तो मुंबईत नाही दिव्याक राहता. माय सयो अरे आमच्याच कलमाचो हा. जुना झाला टी शर्ट. नको, गावच्या भावाला देतो, बिचारा तो तरी घालेल. हे घे. वा दादा, शाळेच्या तिळगुळ समारंभात घालतलंय. डिंकीची डिंकीची. जुना झाला टी शर्ट. नको, गावच्या भावाला देतो. हे घे. आईचा खो. दादा ॲन्युअल फंक्शनला पुमा की झारा. हे ब्रँड गावात पण पोचले. वय ह्या काय काय नाही, त्या गावच्यासाठी भानशारा घेऊन इले. हा दादा टी शर्ट छान. कोणता ब्रँड? फक्त 100 रुपये. हा काय रे, सकाळपासून आमच्या घराकडे. तू का तुझं घर नाही? असंच इलंय. तू नि असोच. चला वहिनींनू येतय. आत्या अगं राहू गो आणि 4 दिवस. हो हिचो बापूस म्हणा थयच रव. हो आणि तापण हात. रे बाबल्या हय ये. हो येतय. आता त्या पैसे देतली. हे घे. नको किती आते आहे? पाया पडताय. हो कोण? हई तो परबांचो झील. गोड हा पोरगो. हो आजेवर गेलो. हे तुका हे तुका चॉकलेट खा. वय चला येतय. हो येवा. आत्या माझी 4 दिवस तिची सेवा केलंय मी. जेवणावर पाणी आणून दिलंय मी. आणि ह्यात तुझं वाटो भाऊशे आईचं या